ध्यानमूल नित्यानंद पतिमूल गौरचंद्र ध्यानमूल नित्यानंद पतिमूल गौरचंद्र प्राणमूल जुगल किशोर प्राणमूल जुगल किशोर अद्वैत आचार्य बल गदाधर मूल कुल नर हरि विलासे नर हरि विलासे वैष्णवेर पद धूळी ताहे मोर स्नान केले तर्पण मोरा वैष्णवेर नाम तर्पण मोरा वैष्णवेर नाम विचार कोरिया मोने भक्ति रसास्वाद दे विचार कोरिया मोने भक्ति रसास्वाद दे मध्यस्थ श्री भागवत पुराण मध्यस्थ श्री भागवत पुराण वैष्णवेर उच्चिष्ट ताहे मोर मन निष्ठा वैष्णवेर उच्चिष्ट ताहे मोर मन निष्ठा वैष्णवेर नामे ते उल्लास वैष्णवेर नामे ते उल्लास वृंदावने च भूतारा ताहे मोर मन घेरा वृंदावने च भूतारा ताहे मोर मन घेरा कोहे दीना नरोत्तम दास कोहे दीना नरोत्तम दास हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे हांगा नरोत्तम दास ठाकूर सांगता सची भगवान नित्यानंद मेगेले संपत्तु भगवान गौरचंद्र मेगेले यजमानस हे नवतरुण जोडीची मेगेल जीवन अद्वैत आचार्य मेगेल बल गदाधर पंडितु मेगेले कुटुंबस नरहरी सरकार मेगेले वैभवस वैष्णवाले पाद धूळी मेगेल नावचे उद्दाक वैष्णवाले नामगान करचे म्हाका समाधान दिता
भक्ती मार्गान तुले सक्कड साहित्य पळयतरी श्रीमद भागवतमाची श्रेष्ठ उत्तम ग्रंथ म्हणून हांवें निष्कर्ष केला. वैष्णवाले उच्चिष्टाची ग्रहण करचे म्हणून मेगेल मनाक मनवरीक जाला. वैष्णवाले नामस्मरणे उल्हासदायक असता. वृंदावनान तू आवृत्त जावन गेला मेगेल मन. हरे कृष्ण.